भाजपाचे पक्ष सदस्य नोंदणीचं सगळ्या राज्यांची आढावा बैठक शनिवारा दिल्लीत झाली। मोहिमेचे राष्ट्रीय निमंत्रक विनोद तावडेच्या उपस्थितीत ही आढावा बैठक झाली। गोयच्या या मोहिमेचे राज्य निमंत्रक सर्वानंद भगत आणि सहनिमंत्रक सिद्धार्थ कुकळेकर हांणी उपस्थिती लायली। सर्वानंद बाब, तुम्ही सध्या दिल्ली आसा आणि नॅशनल लेवलाचेर मेंबरशीप जी ड्रायव्ह आसा त्याचो सध्या आढावा घेता आणि तुम्ही एक मीटिंग अटेंड केली। कसली ती मीटिंग असली आणि कशी कितें मेंबरशीप गोयची मेंबरशीप ड्रायव्ह कशी चालली? आमचे काल म्हळ्यार रिव्ह्यू मिटिंग जाली नॅशनल लेवलाचेर सगळ्या स्टेटीची मेंबरशीप ड्रायव्हाचेर। आम्ही स्टार्ट केल्यार मेंबरशीप ड्रायव्ह 18 दीस जाले आणि 18 दिसां भितर ऑल ओव्हर इंडिया 4 कोटी मेंबर काल रातचे पर्यंत रजिस्टर्ड झाले आसात आणि एक बरो रिस्पॉन्स सबंद देशभरांतल्यान ह्या मेंबरशीप ड्रायव्हाक मेळटा। आणि माननीय नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाला आणि JP नड्डाच्या अध्यक्षतेखाला जी मेंबरशीप ड्रायव्ह सुरू आसा आणि विनोदजी तावडे माननीय आमचे राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी हे तेजे कन्व्हेनर आसात, त्यांच्या ह्या मेंबरशीप ड्रायव्हाक आमकां सबंद हिंदुस्थान भरच्यान बरो रिस्पॉन्स मेळटा। हे आमकां दाखोवन दिता की अवघ्या 18 दिसां भितर 4 कोटी मेंबरशीप आज पर्यंत जाल्ले आसा। आणि तातूंत गोयची कशी कितें म्हणजे आता सध्या मेंबरशीप गोंयांत सुद्धा खूप बरो रिस्पॉन्स आसा। साधारणशे आम्ही चवथीच्या 2 दीस पयलीं म्हळ्यार 3 तारखेच्यान गोंयान लॉन्चिंग केल्ले मेंबरशीप ड्रायव्हाचे आणि मागीर 5-6 तारखेच्यान म्हळ्यार चवथीच्या हातूंत भितर आमी आमचे सगळे गोंयकार भाव चवथीच्या हातून गेले आणि अनंत चतुर्दशी जाले नंतर 17 तारखेनंतरच्यान परत एकदा आम्ही मेंबरशीप ड्रायव्हा खातीर जो आमचे सगळे माननीय इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह जे आसात, आमदार मंत्री, त्यांची बैठक माननीय मुख्यमंत्र्यान घेवन आम्ही सगळ्यांनी टार्गेट प्रत्येक आमदाराक आणि प्रत्येक मंत्र्याक दिल्ले आसा। तशेंच काल सुद्धा आमचे प्रदेश अध्यक्ष सदानंदभाई तानावडे यांनी सगळे मंडळाचे अध्यक्ष तसेच मंडळाचे सगळे प्रभारी हांचे कडेन परत एकदा बैठक घेऊन संबंध 40 मतदारसंघाक मेंबरशिपीचो रिव्ह्यू घेतलो आणि येणाऱ्या 25 तारखेर आमचे पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती जी आसा त्या दिसाक आम्ही महा मेंबरशीप ड्रायव्ह म्हळ्यार सबंद गोंयभर प्रत्येक बुथा वयल्यान मेंबरशीप ड्रायव्ह त्या दिसा करपाचो देश पातळीचेर आमी ठरयल्ले आसा पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंतीच्या निमतान 25 सप्टेंबराक। आणि गोंयानय बी आमी सबंद बुथाचेर 40 मतदारसंघात सगळे आमचे इलेक्टेड सरपंच, पंच, काउन्सिलर, ZP, आमदार, मंत्री तसेच मंडळाचे अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी असतले, प्रभारी असतले किंवा आमचे सगळे कार्यकर्ते बूथ स्तरावयले प्रत्येक बुथाचेर भोवन त्या दिसा एक मेगा मेंबरशीप ड्रायव्ह आमचो देशभर दवरलेलो आसा, तातूंत आमी पार्टिसिपेट जातले।